राज्यातल्या अनेक भागात आज पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे। नागरिकांसह शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे। गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं अनेक भागात उकाडा वाढला होता, तर शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली होती। मात्र आज विविध जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला। संभाजीनगर शहर आणि परिसरात तब्बल 8 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाचं पुनरागमन झालं। दिवसभराच्या उकाड्यानंतर सायंकाळी काळे ढग दाटून आले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली। पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि दौंड तालुक्यातही पावसाने हजेरी लावत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे। इंदापुरात पालखी सोहळ्याच्या पूर्वसंध्येला झालेल्या पावसामुळे वातावरण प्रसन्न झालेलं आहे। ठाणे, कल्याण आणि बदलापूर परिसरात काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने जोर धरलाय। रत्नागिरी जिल्ह्यात मान्सून पुन्हा सक्रिय झाल्याने बळीराजा सुखावलाय, तर अहिल्यानगर आणि हिंगोली जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे खरीप पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे। पावसानं पुन्हा सुरुवात केली असली तरी शेतकऱ्यांना आता मोठ्या आणि सातत्यपूर्ण पावसाची प्रतीक्षा आहे।